ब्रह्मंडा सांगितलंस ना, असं करायचं तसं करायचं. आधी या पोराला सुद्धा तुझ्या अरे बरोबर कीर्तन का नाचला किंवा मता फुदाली हातला ना जगात हंगे बलवद्यान आणि स्वतः बोलता पाठ्या अशी अवस्था झालेली आहे. म्हणजे स्वतःच्या मुलाची परीक्षा करून त्याला सांगितलं झालं ते म्हणू दे. तुम्हाला हिथं कथेला बोलावलं, लवकर जागेवर आलाच म्हणायचं. तुला आम्ही एकदा लोळवलेलं नाही, तुला आम्ही पहिल्यांदा बोलवलेलं आहे. काय म्हणतोच काय कशासाठी कशासाठी लवकर सांग आपले सुकृष्णदेव आले होते पण असं म्हणतोय. अरे पण कशासाठी अरे त्याने आपल्याला एक छोटीशी कामगिरी सांगितली. छोटी कामगिरी? हो मग कसली कामगिरी सांग. कामगिरी 16,108 गवळणींचा मेळा. 108 गवळणी. तुझा बापूच मिळाला म्हणून कशामध्ये बोलतो? 16,108 गवळणींचा मेळा तो हातमाट करून न जाता आपल्याच गोकुळात राहायला पाहिजे. काय म्हणतो काय? ही कामगिरी आपल्याला पार पडायची. आता म्हणतोय ज्याला कारण आहे काय माहितीये? काय कारण आहे? कृष्णदेवांचं काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे? आपल्या गोकुळातलं दही दूध गोकुळातच राहिलं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे. कंस राजाच्या नगरीत नाही गेलं पाहिजे. एकदम बरोबर आहे. तो फार माजला आहे. बरोबर लय माजला आहे. माजला झालाय. म्हणतो तू मंत्राचा झाला का तिकडे होतास ना, तिकडून गवळणी वरती आल्यात मग हात चढून आपण लपून बसूया.